आम्ही चौथे फावटी भारतीय जनता पार्टी गोयातून मी जिंकून येतली कार्यकर्त्यांच्या उत्साह असा पण बहुत उत्साह कायम दवरता असताना बालाजी अध्यक्षांनी सांगले भारतीय जनता पार्टी येता त्या इलेक्शनात 30 सीट या जिंकले हाची म्हाका खात्री असा आणि गोयची जनता सातत्यात अशाच पद्धतीचो प्रेम आमचे भारतीय जनता पार्टीचे माननीय मोदीजींचेर करतले हो विश्वास व्यक्त करता। पहिले फावटी अभिनंदन करता आमच्या 5व्या राज्यात झालेल्या सगळ्या निवडून आलेल्या सगळ्या भारतीय जनता पार्टी आणि एनडीए अलायन्स या सगळ्या आमदारांचे मोठ्या प्रमाणात खूप खूप अभिनंदन गोयच्या जनतेच्या वतीन करता गोयच्या सरकाराच्या वतीन करता।